अर्जुन धन्यवाद आहे मोसमी चांगला असेल ती जाते बाबा आले पाणी मागून गेल्यावर असेल ती सांगते माझी सीतानावीरा चालते सीतानावीडा तापोवा मराठ सुडकाट मिथिला ना गुडे मराठ दाकाट मिथिला न गुडे मराठ दाकाट जनक राजा नगर भरते दाकाट मिथिला गुडे मराठ दाकाट मिथिला न गुडे मराठ दाकाट मिथिला न गुडे मराठ दाकाट जनक राजा नगर भरते दाकाट मिथिला हे गुरु महाराज सीतानावीडा तापोवा मराठ सुडकाट सीतानावीडा तापोवा मराठ सुडकाट जनक राजा दर भरते दाकाट जनक राजा दर भरते दाकाट हे गुरु महाराज अद ताटकिन मोड़ित इद्गिरे बदो मायावीर रक्षसी अंते ನನ್ನ ಪಾಂತೋನ್ हा राघव रामचंद्र ಇದು ताटक आयो गौतम ऋषिना स्वरूपने बंडा मारिसी रे हे माता गौतम ऋषिना वचन हिन माता की रामना पादल बसके लागर असके निवा उदर आयर ही निजर माता तान साठी नेड निवा पादल ते उदर आसीस होता मिथिला न गुडे मराठ दाकाट जनक राजा दर भरते दाकाट मिथिला न गुडे मराठ दाकाट मिथिला न गुडे मराठ दाकाट मिथिला न गुडे मराठ दाकाट जनक राजा दर भरते हे गुरु महाराज इदे अंद मिथिला नगुर
महाराज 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 नाव आपण टाकूयात महाराज. भविष्य आता आणि देव देव राजाने वाचून नावा दंडोत मंदिरा म्हणतात की हे नवमिया सीतादेवी नेमकं जाणता राहता आमसाठी हे सीतेला विरा माणिकी वंदा आता हे तरसून बोल पाहून नवमिया सीतादेवी बोल हार वाटतात आणि ओन पळो मरणे नानू पती बरोबर वासी तरसून राहणा बरोबर वासी राहणा. खरं मध्ये पुणे जर बेंदा तादल बेंदा कितना तब दिसो बेंदा तो हमें पता ही करे भाई वीडियो उठाना तो बहुत क्लियर
Talaga kelihatan dia. Benar. ओहो, इधर बोले रोको और के पूरी सिगरेट की बोतल इधर बोले बेच के बोले शंकर की जय, भोला शंकर की हे जलिका, हे जलिका, देश देश में नाम लाते इस पूरे जगत लेते परिमाण पत्रिका सर की थी मदिल में नक्सीमा की बदल है जलिका, हे लंकेश आन आयो लंकेश आन आयो इने एवले देने गति क्या बात कर दिया वाटिन की हे जलिका नावा बालवी ताव से बदल नन्नी छुड़ू तो बदल हे लंकेश आन आयो वाटिन की बदले देने गति जय भोला शंकर की। ओहो तेज मदन ना कैलाश गुरतनो उन्हीं के दे तासी मदन मती नाखिलू चुलू से रेनो से तादो बतल तेज देना उन्हीं के दे ताका आनी नावा लंका नगुड़ा रानी की का। जय भोला शंकर की, जय भोला शंकर की। एक समुद्र शिव नाना डगू ना मंथो ना हे नाना डगू ना मंथो ना हे विषा बुझाना धनुष्यता का, विषा बुझाना धनुष्यता का सीतन नन्ना वो खाने सीतन नन्ना वो खाने
हे महाबळीला फेर जेतीना महाबळीला फेर जेतीना राधारावणना आंधुना राधारावणना आंधुना ओहो ಈ ಧನುಷ ತುರ್ತ ಚಿಕ್ಕನನ ಶಿಖಂಗ ಹಾರ್ವಾಡ್ಕ हे राधारावणना आंदोना राधारावणना आंदोना महाबली फेर जेतीना महाबली फेर जेतीना राधारावणना आंदोना महाबली फेर जेतीना महाबली फेर जेतीना राधारावणना आंदोना राधारावणना आंदोना राघवा रामचंद्र एक शिव दरवाजातून पहा దేశం నూర రాజాలిర్మంతీట దేశం నూర రాజాలిర్మంతీట संबीर राजालिर्क दंड समुजरा नावा समंदीर राजालिर्क दंड समुजरा नावा गुरुजी ना आगे ते धनुबान ताकाने गुरुजी ना आगे ते धनुबान ताकाने धनुबान ताकना ना निशन पासी सुड़काने धनुबान ताकना ना निशन पासी सुड़काने निशन पासी सुड़काना ना धनुबान उरुसकाने निशन पासी सुड़काना ना धनुबान उरुसकाने ओहो इच्छोरले भर पब्लिक मुने नाव अपमान आता की मत झुलकाने लगे कधी नावांचं नादोन नेर सेनेचा दिवस नगा सीता ओळखा आणि नावा लंकावर आली खिका जय भोला शंकर की जय भोला शंकर की नन रामचंद्र नरानी जीव तू नद कुशवाना रामचंद्र नरा नन रामचंद्र नरा नन रामचंद्र नरानी जीव तू नद कुशवाना रामचंद्र नरा शाकित पोरोदानुसार से प्राण मुसे मासी मनेनी शाकित पोरोदानुसार से प्राण मुसे मासी मनेनी नन रामचंद्र नरा नन रामचंद्र नरानी जीव तू नद कुशवाना रामचंद्र नरा
रामचंद्र प्रभु ನಾನು ತಾನು ಕ್ಷಿಸಿ ಮಾತನ್ ಕ್ಯಾನ್ ಬನ್ बोलो केनो काड़ी मत वो बोनर बोर आनवर उर्सी दरबार राज दशरथ राजवन कोरे दशरथ कुरली ರಂದೆ ओ रामचंद्रन ओ सो राजा को वो चुनुक काड़ी रांगे हां ನಾನು ಅಂತೆಗೆ ಗೋರಾಂದಿರಿ ಚಂದ ಮಾತನ್ ಇದು ನಾಕು ಮಹಾದೇವಲ್ ಧನುಷ್ ಶ್ರೀಸಿ ಮಾತಾಡ್ತೇನೆ ಹೀಗೆ ಇರ್ತಾಂ ದಂಡ ಸಮುದ್ರ ಬೇಟ ಮಾನ್ ತಿಂದ್ರೆ ಹಾಕಿ ಬೇಟ ಮಾನ್ ತಿಂದ್ರೆ ಹಾಕಿ दंडो से मुजरा गुरुनी दंडो से मुजरा दंडो से मुजरा गुरुनी दंडो से मुजरा चरना से ऊकनमो बादल से ऊकनमो चरना से ऊकनमो बादल से ऊकनमो दंडो समुजरा गुरुनी दंडो समुजरा ಪ್ರಕಾಶ್ತು ನನ್ನ ಬೋರು ಸಂಜೆ ಮಾತನ್ ಬಚ್ಚಿ ರಾಮಚಂದ್ರ ನಾನು ಓಡ್ಕೆ ಮಾತನ್ ದಂಡ ಸಮುದ್ರ हे पवित्र गुरु महाराज एक धनुष काढ़ बोलो बोलोगे हाँ जनक महाराज वीर सूड़ा की अयोध्या रावणों दादा श्री राम माने गतिमान आवे एक पवित्र गुरु महाराज राज दशरथ निमित्र पति का भगवती से के जना हाँ केशव महाराज ಮಾನುಗ ಪೀಡಿಸಿತ್ತು वे हासबा बदका मुन सिर कहती वे हासबा वे हासबा बदका मुन सिर कहती वे हासबा बदका मुन सिर कहती अद बोलो वे हमाक बदका मुन सिर कहती वे हासबा भगवा पत्रिका वार्ता आता जनगणाचा निर्णय वाढीतो वेळे रामने पाठी नावाला उडसतो आणि सीतो रामला हार वार्ता राम सीताराम भावे म्हणता वेळे मित्र नावले जातात जाकड म्हणजे साहेब मिथिला ना गुडे मारट दाकट मिथिला गुडे मारट दाकट मारट दाकट
गुटे मारट दाकर दिला ना गुटे मारट दाकर जनक राजा नगर भर से दाकर राजा नगर भर से ಶುಭ ಮಂಗಲಂ ಪ್ರಧಾನ ಅಂತಂದೆ నవ్వండి मिट्टीला लागून नको मिट्टीला लागून योग व्याप्या रहते मीवा बाबा संबंध जोड़े में आता ये गलत का सुनती अक्षय महाराज घेता आते हा राम लक्ष्मणा बेये बावन बेडे मांपर बाबा दंडोत मुजरा आता आते हा जनक महाराज मराठेंगे मोहरुतने तू मोहरुतना गिरगे मरमिंग की घरे ने ठीक है महाराज हाँ सीता राम शुभमंगलम शोभधान ब्रह्मण विष्णु नरोन महालक्ष्मी कृष्णा नरोन रकमणी ब्रह्मदेव नरोन राम नरोन सीता शुभ मंगलम सरस्वती यमुना नर्मदा इसी जो नाव फेरी नौ बालक माता लेकर देवा होता बोले रहा था कान रामचंद्र ने पूरा जिम्मेदारी नियो पर आता इंगे
पतिभद्रा कौन राजकाठ आणि भैया बाबाला बरोबर घे अजय मंडळ बघून बरोबर तोच बेटा रामनाथ सिंह बोलाजवळ ओळखून आणि बरोबर राज घेऊ श्रीराम चंद्र की गुरुजी